सगळ्यात अगोदर आपल्याला 4-5 उकडले अंडे घ्यायचे आहेत। त्यांना छान किसून घ्यायचं। हलक्या हाताने त्याला छान किसून घ्यायचं। या प्रकारे किसून झालेला आहे। त्यानंतर फोडणी करता तेल घालायचं, त्यामध्ये थोडंसं जिरा घालायचं। जिरा तडतडलं की त्यामध्ये बारीक चिरलेले कांदे घालायचे। ते फ्राय करून घ्यायचे छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत। नंतर त्यामध्ये थोडंसं सांबार घालायचं, त्यामुळे चव थोडीशी छान येते। थोडीशी हळद आणि छान मिक्स करून घ्यायचं। 2 मिनिटं शिजू द्यायचं। बघा शिजून झालेलं आहे। त्यानंतर यामध्ये टमाटर ॲड करायचे। त्यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं, त्यामुळे टमाटर लवकर सॉफ्ट होतात आणि छान मिक्स करून घ्यायचं। टमाटर छान सॉफ्ट झाले की त्यामध्ये तिखट घालायचं। मिरची पण घालू शकता, अदरवाइज दोन्ही घातले तरी चालेल। त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मिक्स करून थोडंसं 2 मिनिटे फक्त शिजवून घ्यायचे। शिजलं की त्यामध्ये आपण बारीक किसून घेतलेले अंडे घालायचे। त्याला हलक्या हाताने मिक्स करायचं छान। हलक्या हाताने करायचं, त्यामुळे ते चुरा होणार नाही आणि त्याचा टेक्स्चर सुद्धा चेंज होणार नाही। मिक्स झालं की त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि त्याला पण मिक्स करून घ्यायचं। झालं 2 मिनिटे गरम होऊ द्यायचं। आपलं एक खिमा तयार आहे। गरम गरम सर्व करायचं। बघा माझी न्यू रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका। तसेच माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका। या प्रकारे प्लेट सर्व करायची, त्यावरती थोडंसं कोथिंबीर घालायचं। आपली प्लेट रेडी आहे।